आता बातमीकडे. संभ्रम पसरवण्यासाठी अशा पोस्ट करण्यात येतात अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी दिली. लोकांची दिशाभूल करण्यासाठी निवडणुकीच्या काळात अशा पोस्ट पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय असंही त्यांनी म्हटलेलं आहे. असं आहे की बऱ्याच गोष्टी लोकांना दिशाभूल करण्यासाठी निवडणुकांमध्ये होत असतात. आता अनेक अपप्रचार होते की महाराष्ट्राची उद्योग दुसऱ्या राज्यामध्ये चालले किंवा वगैरे वगैरे, असं काही खरं नसते. दरम्यान मनसेच्या योगेश चिले यांनी या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात. महाराष्ट्रात राहून जर मराठी माणसांना नोकऱ्या नाकारणार असाल, याच्या आधी सुद्धा अशा कंपन्यांना जो धडा शिकवायचा तो आम्ही शिकवलाय आणि यांना सुद्धा असा धडा शिकवला जाईल. यांनी लवकरात लवकर माफी मागावी मराठी माणसाची, नाहीतर महाराष्ट्रामध्ये हे काम कसे करतात तेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना बघेल.